रखरखत्या उन्हात मनाला आणि शरीराला थंडावा देणारा फालुदा आज आपण पाहणार आहोत। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, एक केळ घेतलेलं आहे मी, पिस्ता आणि बदामाचे काप घेतलेले आहेत, हे टूटी फुटी घेतलेली आहे, लाल कलर मध्ये, पिवळ्या कलर मध्ये आणि हिरव्या कलर मध्ये। हे 2-3 चमचे मी साखर घेतलेली आहे, 1 चमचा सब्जा बीज घेतलेले आहेत मी, आणि अर्धा कप मी फालुदा शेव घेतलेली आहे, आणि हे रूह अफजा घेतलेला आहे। पातेल्यामध्ये मी दूध गरम करत ठेवलेलं आहे, गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे। आता हे दूध आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे। दुधाला छान असं वरखाली करून घ्यायचं आहे आणि 4-5 मिनिटासाठी आपल्याला आणखीन उकळून घ्यायचं आहे। आणि त्यामध्ये आता आपल्याला 2-3 चमचे साखर टाकायची आहे। दुधाला छान उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 2-3 चमचे साखर टाकायची आहे। छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, आणि 4-5 मिनिटासाठी आपल्याला हे दूध छान उकळून घ्यायचं आहे, म्हणजे दूध ही साखर ही छान आपली विरघळून जाईल त्यामध्ये। नंतर आपण रूह अफजाही वापरणार आहोत, त्यामुळे मी इथे 2-3 चमचे साखर घेतलेली आहे। तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता। आता हे छान दूध आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। रूह अफजा गोड असल्यामुळे साखर बेताचीच टाकायची आहे। 4-5 मिनिटं झालेले आहे, दूध छान उकळून घेतलेलं आहे, आपण थोडंसं कमी करून घेतलेलं आहे। आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे दूध आपल्याला छान थंड करून घ्यायचं आहे। आता सब्जा बी घेतलेलं आहे ते भिजत घालूया आपण। एक अर्धा कप मी पाणी टाकलेलं आहे, छान त्याला असं मिक्स करून 4-5 मिनिटासाठी असं भिजत ठेवायचं आहे। तो छान फुलून येईल 4-5 मिनिटानंतर। उन्हाळ्याच्या दिवसात सब्जा आपल्या शरीराला थंडावा देतं आणि अनेक आजारांवर हे रामबाण आहे। एक दुसरं पातेले घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 1-1.5 कप पाणी टाकलेलं आहे। आता आपल्याला फालुदा शेव शिजवून घ्यायची आहे किंवा वाफवून घ्यायची आहे आपल्याला, त्यासाठी मी आता पाणी गरम करत ठेवलेलं आहे। आता पाण्याला छान उकळी आल्यानंतरच आपल्याला शेवया टाकायच्या आहेत त्यामध्ये। छान उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता। तर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा साखर टाकायची आहे, म्हणजे आपली फालुदा शेव खाताना फिकी लागू नये म्हणून मी 1 चमचा साखर टाकलेली आहे। आता त्यामध्ये आपल्याला घेतलेल्या शेवया टाकायच्या आहेत, आणि फुल गॅसवरती छान आपल्याला 2-3 मिनिटासाठी शिजवून घ्यायचे आहेत, किंवा मऊ होईपर्यंत छान आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत। या छान असं हलवत शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला। फालुदा शेवया शिजायला जास्त वेळ लागत नाही, 2-3 मिनिटच लागतात त्यासाठी आपल्याला। फालुदा करण्यासाठी शक्यतो फालुदा शेवच वापरायची आहे, ती कच्ची असते, भाजलेल्या शेवया इथे वापरायचे नाहीत आपल्याला। भाजकी शेव टाकली तर चव बिघडू शकते, त्यामुळे आपल्याला कच्च्या शेवया इथे वापरायच्या आहेत। 3-4 मिनिटं झालेले आहेत, शेव आपली छान शिजून झालेली आहे। आता गरम गरम असतानाच आपल्याला एका चाळणीवरती काढून घ्यायचं आहे। आणि यावरतीच आपल्याला छान थंड पाणी ओतायचं आहे, म्हणजे याची शिजण्याची प्रोसेस थांबते, जास्त शिजल्या जात नाहीत आपल्या शेवया। तुम्ही पाहू शकता आपल्या शेवया किती छान मऊसूत आणि अशा मोकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत छान। 4-5 मिनिटं झालेले आहेत, सब्जा बी ही छान फुलून आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय। दूधही फ्रीजमध्ये ठेवून छान थंड करून घेतलेलं आहे। आपल्या सर्व जिन्नस इथं थंडच वापरायचे आहेत फालुदा बनवण्यासाठी। आता एक मी काचेचा ग्लास घेतलेला आहे, आता त्यामध्ये मी 1 चमचा रूह अफजा टाकत आहे। टाकताना छान असं कडेने टाकायचं आहे। थोडासा अर्धा चमचा मी तळामध्ये टाकत आहे। आता थोडेसे पिस्त्याचे काप टाकत आहेत मी, थोडेसे बदामाचे काप टाकायचे आहेत। आता ज्या शेवया आपण शिजवून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आहेत, 1-2 चमचे। छान अशा पसरून घ्यायच्या आहेत। आता सब्जा बी टाकायचं आहे, 1-1.5 चमचा। ते हे असे बाजून छान पसरून घ्यायचं आहे। थोडे केळाचे काप करून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत आपल्याला। तुम्हाला जे कोणतेही फ्रूट आवडत आहे ते तुम्ही घेऊ शकता।
आता हे छान थंड करून घेतलेलं दूध टाकायचं आहे आपल्याला. आता मी इथं व्हॅनिला आईस्क्रीम घेतलेली आहे ती टाकायची आहे यामध्ये आपल्याला. वरतून पुन्हा थोडेसे आपल्याला शेवया टाकायचे आहेत. थोडं बीज टाकायचं आहे आपल्याला सब्जाचं. रुअफजा टाकायचा आहे आपल्याला. थोडंसं दूध टाकायचं आहे. थोडेसे काजूचे बदामाचे काप टाकायचे आहेत यावरती आपल्याला. टुटी फुटी टाकायचे आहेत आपल्याला. थोडंसं दूध टाकत आहे मी. थोडंसं रुअफजा टाकायचं आहे वरतून आपल्याला छान दिसण्यासाठी. आता आणखीन एक पद्धत करून दाखवत आहे मी तुम्हाला. आता यामध्ये हे आपल्याला मगाशी जे थोडंसं दूध उरलेलं आहे तेच दूध घेतलेलं आहे मी. त्यामध्ये आपल्याला 2-3 चमचे रुअफजा टाकायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय दुधाला छान मस्त गुलाबी रंग आलेला आहे आपल्या. आता यामध्ये आपल्याला 1-2 चमचे सब्जा बी टाकायचं आहे आपल्याला. फालुदा म्हटलं की सब्जा बी हे आलेच. सब्जाचे किती फायदे आहेत आणि उन्हाळ्यामध्ये सब्जा खाण्याचे किती फायदे आहेत हे तर तुम्हाला माहितीच आहे. म्हणून आता 1-2 चमचे मी सब्जा बी टाकलेला आहे. आता यामध्ये आपल्याला फालुदा शेव शिजून घेतलेली आहे ती टाकायची आहे. पिस्त्याचे आणि बदामाचे कापही टाकायचे आहेत आपल्याला यामध्येच. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ग्लासमध्ये टाकून घेऊया आपण. थोडं कडेने असं रुअफजा सोडायचं आहे. आता यामध्ये व्हॅनिला आईस्क्रीम टाकायची आहे. थोडेसे काजू आणि पिस्त्याचे काप टाकायचे आहेत आपल्याला. आणि थोडीशी टुटी फ्रुटी टाकायची आहे आपल्याला. आपला टेस्टी फालुदा तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा. तुम्ही रेसिपी कुठून पाहताय हे देखील कळवा. याआधी तुम्ही फालुदा कुठे खाल्ला हे पण मला कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.